ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री व्यास रघुपतये नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्व बांधवांक नमस्कार. हांव अनुपमा शणै. आज आमी भगवद्गीतेंतुले 113, 114 आणि 115 श्लोकाचे म्हळ्यार 3rd अध्यायाचे 15th, 16th आणि 17th श्लोकाचे अर्थ आणि विवरण पळोवया. फर्स्ट श्लोक 15th श्लोक. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. हाजी फुडली श्लोकांतू आमी प्रकृतीचे चक्र पळयलें. कर्मांतुल्यान यज्ञ, यज्ञांतुल्यान पर्जन्य, पर्जन्यांतुल्यान अन्न म्हळ्यार आहार आणि आहारा निमित्तान जीवोत्पत्ती जाता. आतां कर्माक कसने कारण हे श्लोकांतू कृष्णान सांगलां. कर्म ब्रह्मोद्भवम विद्धि तशेंची ब्रह्माक्षर समुद्भवम म्हळ्यार हातूंत भितर ब्रह्म म्हळ्यार वेद आणि अक्षर म्हळ्यार अविनाशी परमात्मा. अविनाशी परमात्मा लागच्यान वेद निर्माण जाले आणि वेदा दाखून कर्म जाले, कर्माचे उद्भव जाले. देखून सर्वव्यापी परमात्मा सदैव पवित्र कर्मांतू म्हळ्यार यज्ञांतू प्रतिष्ठित जावन आसता. Selfless action, that is yajna, is connected to the divine because they come from sacred knowledge and lead us towards truth. Next shlok पळोवया. एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति हयः अघायुरिन्द्रिया रामो मोघं पार्थ स जीवति. हे अर्जुना, जो कोण हे प्रकृती चक्राचे नियम पालन करना तशी केवल इंद्रिय सुखाचे उपभोगांतू व्यस्त जावन दिनयापन करतकी तसल ते पापी मनशाले जीवन व्यर्थच आसा म्हूण लेख. ओ पार्था, one who here does not follow the wheel thus set into motion, delighting only in sense objects, lives in vain, leading a sinful life. Next श्लोक पळोवया. यस्त्वात्मरतिरेव स्यात् आत्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टः तस्य कार्यं न विद्यते. जो कोण आत्मचिंतनेंतू निरत गुंतून आसून आत्मांतूची संतुष्ट आसून आत्मतृप्त आसतकी ताका कसनय कार्य करचें अगत्य आसना. म्हळ्यार अध्यात्म भाशेंतू तोची आत्मसाक्षात्कार पाविलो म्हणून घेता. द मॅन हू रिजॉयसेस ओनली इन द सेल्फ, हू इज सॅटिस्फाईड विथ द सेल्फ अँड इज कंटेंट इन द सेल्फ अलोन, फॉर हिम देर इज नो ड्युटी. आजी खांगारा बोया. नेक्स्ट मुखावेल्या एपिसोडांतून ऐकूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. हरिः ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. धन्यवाद.